बाळू मामा, कोट्यावधी भक्त भाविकांचं श्रद्धास्थान, देवावतारी सद्गुरु बाळू मामा या नावानं साक्षात कैलासपती शिवशंकरानं मायाप्पा आणि सुंदराई मातेच्या पोटी धनगर कुळात अवतार घेतला. या अवतारात सद्गुरु बाळू मामांनी अंधश्रद्धेला कडाडून विरोध केला. मुक्या प्राण्यांना बळी देण्याची प्रथा आपल्या भक्तांना बंद करावयास भाग पाडली आणि त्यांना शुद्ध भक्तीची सदाचाराची शिकवण दिली. चोर, दरोडेखोर आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या शरणागतांना सन्मार्गास लावले. आपल्या अपार सामर्थ्यानं बाळूमामांनी आपल्या अगणित भक्तांचे कष्ट निवारले. 1892 ते 1966 या कालखंडात बाळूमामांनी भक्त कल्याणार्थ अगणित अगाध लीला दाखवल्या, ज्या लीला आजही अखंड सुरू आहेत. पंचमहाभूतांवर, पंचतत्वांवर सत्ता चालवणाऱ्या देवावतारी बाळूमामांनी मनुष्य अवतारात आपल्या भक्तांना अगदी सहज समजेल असे आध्यात्मिक अधिष्ठान असलेले सामाजिक ज्ञान दिले. सुलभ सोप्या भक्तिमार्गाचे खऱ्या अर्थी तत्वज्ञान दिले. देवावतारी बाळूमामांचे हेच तत्वज्ञान स्वरसुधा कलामंच या यूट्यूब चॅनलवर विविध भागांमध्ये प्रसारित करताना विशेष आनंद होत आहे. बाळूमामांच्या अनमोल, अद्वितीय, सत्य अशा तत्वज्ञानाचे चिरंतन स्मरण राहावे, विचारमंथन व्हावे या उदात्त हेतून सादर करीत आहोत बाळूमामांचे तत्वज्ञान. जो ऐसा समर्थ तो मी जगाचा नाथू, गगना ऐसा साक्षीभूत तो ही मीची. खरच बाळूमामांचे तत्वज्ञान जाणून घेताना बाळूमामा कोण आहेत हे सर्वप्रथम जाणून घ्यायला हवं. या संदर्भात अधिक माहिती घेताना बाळूमामांच्या अमृतवर्षी सत्यवाणीतून साकारलेल्या सत्यवचनांचा संदर्भ आधार निश्चितच घेता येईल. बाळूमामा म्हणत, अरे समुद्र मंथनाच्या येळेला म्या तिथच होतो. त्या समुद्र मंथनात देवांच्या बाजून शेषाची दोरी कुणी धरली होती? म्याजकी. हा संदर्भ आधार म्हणून घेतला तर आपल्या लक्षात अगदी सहज येईल की भागवत पुराण, महाभारत आणि विष्णू पुराणातील उल्लेखांप्रमाणे जेव्हा देव आणि दैत्य यांच्यामध्ये समुद्र मंथन करून अमृत आणि इतर रत्ने काढायचे ठरले, या समुद्र मंथनासाठी मंदराचल पर्वताचा रवी आणि वासुकी सर्पाचा दोर केला आणि मंथन सुरू केले हे सर्वज्ञात आहे. म्हणूनच स्वतः बाळूमामांनी सांगितल्याप्रमाणे समुद्र मंथनाच्या वेळी शेषाची अर्थात वासुकी सर्पाची दोरी देवांच्या बाजून धरणारे कैलासपती शिवशंकर म्हणजेच बाळूमामा आहेत हे निश्चित. आता काही भक्त सुज्ञपणे प्रश्न उपस्थित करतील की समुद्र मंथनाच्या वेळी सर्वच देव उपस्थित होते, मग बाळूमामाच कैलासपती शंकर आहेत हे कसे? याचे उत्तर जाणून घेण्यासाठी जयराम पाटील आणि बाळूमामा यांच्यात देहू, आळंदी, पंढरपूर वारीबाबत झालेल्या संवादानुसार बाळूमामा म्हणाले, जयरामा, त्वा मला देहू, आळंदी आणि पंढरपूर वारीच्या पालखी सोहळ्याच्या कथा सांगतोयस खर, पर नीट ऐक रे. काशीला दररोज फाट 3 वाजल्यापासन समद भक्त भाविक मला गंगा स्नान घालत्या, हे तुला ठाव आहे काय? हा संदर्भ घेतल्यास काशी तीर्थस्थानी गंगेच्या पाण्याने भक्त स्नान घाली जया तो मी. या उक्तीनुसार पवित्र अशा काशी क्षेत्री भक्त कुणाला गंगा स्नान घालतात, अभिषेक करतात
नंतर काशी विश्वेश्वर आला। तो काशी विश्वेश्वर अर्थात अवतारी शंकर म्हणजेच बाळूमामा हेच त्रिवार सत्य। बाळूमामांच्या नावानं चांग भलं, बोला सद्गुरु बाळूमामांच्या नावानं चांग भलं।